बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. दाणोली येथे श्री समर्थ सद्गुरू साटम महाराजांचा 89वा पुण्यतिथी उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. हजारो भाविक या निमित्तानं सद्गुरूंच्या चरणी लीन झाले. पाहुयात. चालताही थकला जीवा दूर तुझा गाव रे. चालताही थकला जीवा दूर तुझा गाव रे. आज सद्गुरू साटम महाराजांचा 89वा पुण्यतिथी दिवस असून त्यावेळी भाविकांची अलोट गर्दी झालेली आहे. सकाळी नेहमीप्रमाणे धार्मिक विधी झालेले आहेत, आरती झालेली आहे. आता दर्शनाची रांग लागलेली आहे. महाप्रसादाचा लोक लाभ घेत आहे आणि संध्याकाळी परत सायं आरती होईल. त्याच्यानंतर पालखी प्रदक्षिणा गावातून मिरवणूक होईल आणि त्यासाठी असंख्य भक्त गेले. संध्याकाळी एक करमणुकीचा कार्यक्रम म्हणून एक नाटक ठेवलेलं आहे. संस्थांचे ते गुरु आहे साटम महाराज, बापूसाहेब महाराजांचे गुरु आहेत. म्हणजे बापूसाहेब महाराजांचा जो राज्यकारभार चालायचा तो साटम महाराजांच्याच आशीर्वादाने चालायचा. बापूसाहेब महाराजांना वेळोवेळी पावलोपावली साटम महाराजांची प्रचिती आली आणि साटम महाराज हा सद्गुरू म्हणजे शंकराचा अवतार म्हणून त्यांचं शंकर नाव, म्हणजे शंकराचा दृष्टांत होऊन त्यांचा जन्म झाला म्हणून त्याच्या आईने त्याचं नाव शंकर ठेवलं. अवली आहे ते मुंबई अनेक ठिकाणी त्यांनी काम पण केलं, अनेक ठिकाणी चमत्कार केले. अनेक भक्तांच्या हाकेला धावून जाणारे आणि संकटाला पावणारे असे सद्गुरू साटम महाराज आहेत. सर्वदूर त्यांची महाराष्ट्रात नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यात साटम महाराज यांची प्रचिती आहे. अनेक भक्तगणांना बाहेरच्या तेलंगणापासूनचे भक्तगण जे आहेत त्यांना साटम महाराजांची या ठिकाणी प्रचिती आलेली आहे. समोरची तळी दिसते ती पण बाहेरच्याच भक्तगणांनी बांधलेली आहे. असं असंख्य उदाहरणं आहेत साटम महाराजांची सांगण्याजोगी. म्हणजे प्रत्येकाच्या हाकेला धावणारा असा सद्गुरू आहे साटम महाराज. अवलिया म्हणून त्यांची ओळख होती आणि दानोली पवित्र क्षेत्री त्यांच्या या ठिकाणी आगमन झाले आणि इथेच त्यांनी देह ठेवला. साटम महाराजांनी 1967 साली समाधी घेतली आणि 1938मध्ये लालबागचा गणपती साटम महाराजांच्या रूपात बनवलेला आहे. 1938 साली लालबागचा गणपती साटम महाराजांच्या रूपात बनवलेला आहे. ते अजून कोणाला आता एवढं ज्ञात नाही, पण हे आहे माहिती. पाय मला दावरे. दानोलीच्या साटमा पाय मला दावरे. जय जय साटम गुरुनाथा, जय जय साटम गुरुनाथा. जय जय साटम गुरुनाथा, जय जय साटम गुरुनाथा. लक्ष 84ची बंदी भोगुनियालो. लक्ष 84ची बंदी भोगुनियालो. खाता पिता सुख नाही जर्जर मी झालो. खाता पिता सुख नाही जर्जर मी झालो. अनुभव पूर्ण देवा आता नको दुःख रे. अनुभव पूर्ण देवा आता नको दुःख रे. दाणोलीच्या साटमा पाय मला दावरे. दाणोलीच्या साटमा पाय मला दावरे. कोकणाला संतांची भूमी असं म्हटलं जातं आणि या संतांच्या भूमी सावंतवाडीमध्ये दाणोलीश्वर म्हणून जे परिचित आहेत किंवा ज्यांची प्रचिती संपूर्ण महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या 3 राज्यांमध्ये आहे तेच श्री समर्थ सद्गुरू साटम महाराज. आज साटम महाराजांची 89वी पुण्यतिथी आणि या पुण्यतिथी उत्सवानिमित्त दाणोली नगरीमध्ये आपण पाहत असाल तर भक्तांचा जनसागर लोटलेला पाहायला मिळतो.
हजारो भाविक भक्त साटम महाराजांच्या चरणी लीन होताना आपल्याला पाहायला मिळतात. अगदी पहाटेपासून या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. सावंतवाडीचं राजघराणं देखील या ठिकाणी येतं आणि साटम महाराजांच्या चरणी लीन होतं, पूजा अभिषेक होतो आणि विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम जे आहेत ते संपूर्ण दिवसभरात इथे होत असतात. याच दाणोली गावामध्ये साटम महाराजांचं निवासस्थान आहे. त्यांचा सहवास या गावाला लाभलेला आहे. जर बघितलं तर मालवणमध्ये त्यांचा जन्म असला तरी ज्यावेळी ते मुंबईला गेले तिथे गुरूंची आज्ञा त्यांना प्राप्त झाली आणि गुरु आज्ञेनंतर ते दाणोलीमध्ये आले. या सावंतवाडी तालुक्यात जेव्हा ते आले तेव्हा त्यांना पहिलं तर लोकांकडनं वेडसर ठरवलं गेलं होतं, मात्र नंतर प्रचिती येत गेली, अनुभव येत गेले आणि आपोआप दैवत्व प्राप्त झालं. हाकेला धावणारे आणि भक्तांच्या नेहमीशीच पाठीराखा असणारे श्री समर्थ साटम महाराज अशी त्यांची ख्याती आहे. सावंतवाडी संस्थानचे पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज अर्थात पंचम खेमराज यांचे ते गुरु आणि त्यांनासुद्धा त्यांचा अनुभव होता, प्रचिती होती. संपूर्ण अगदी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तीनही राज्यांसह देश विदेशात देखील समर्थ साटम महाराजांचे भक्त पाहायला मिळतात. आज या पुण्यतिथी उत्सवानिमित्त मोठ्या संख्येनं भाविक भक्तगण जे आहेत ते दाणोली नगरीमध्ये उतरलेले पाहायला मिळतात आणि दाणोली भक्तिमय वातावरणात तल्लीन झालेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.